नमस्कार मित्रांनो, प्रसाद कम्प्युटरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पॅनलमध्ये फ्रेम कसं ॲड करायचं ते या ठिकाणी शिकलो होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तयार असलेल्या पॅनलमध्ये बटन्स कसे ॲड करायचे ते या ठिकाणी शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मागचा प्रोग्राम ओपन केला. आपण एक बटन तयार केलं होतं इन्फो पॅनल एक पॅनल तयार केला होता इन्फो पॅनल नावाचा आणि त्याला फ्रेमवरती ऍड पण केलं होतं बॉर्डर वगैरे सह. तर मित्रांनो, या ठिकाणी या पॅनल मध्ये आपल्याला बटन ऍड करायचे आहेत. तर चला बघा, आपण पुन्हा क्लासमध्ये आलो. सिंपल फ्रेम या क्लासमध्ये आपण आलो आणि जे सिंपल फ्रेमचं कन्स्ट्रक्टर फंक्शन आपल्या समोर आहे त्याच्या वरती डिक्लेरेशन सेक्शन मध्ये इथं जे बटन या क्लासचा वापर करून एक बीटीएन कलर नावाचा एक बटन आपण तयार केला. ओके, त्यानंतर या बटनला ऍड करायचं आहे पॅनल मध्ये. तर पॅनलचा खाली आपण आलो आणि इथं आपण बीटीएन कलर इक्वल्स टू न्यू जे बटन, त्या बटनच्या कलरचा जो बटन आहे त्या ऑब्जेक्टला आपण या ठिकाणी इनिशियलाइज केलं. त्याला बाउंड करायचं आहे बीटीएन कलर इक्वल्स टू न्यू जे बटन. ओके, बाउंड करायचे, सॉरी, बीटीएन कलर डॉट सेट बाउंड इन ब्रॅकेट. इथं आपण लोकेशन करणार सेट. जसं आपण लोकेशन दिलं एक्स ऍक्सिस 200, वाय ऍक्सिस 25, तसंच विड्थ दिलं 100, हाईट दिलं 20. त्यानंतर या बटनला त्या पॅनल मध्ये ऍड करायचं आहे. तर इन्फो पॅनल डॉट ऍड बीटीएन कलर असं आपण दिलं. मित्रांनो, आधी फ्रेम तयार केलं, त्या फ्रेम मध्ये आपण या कमांड्सचा वापर करून पॅनल तयार केला आणि त्या पॅनलला फ्रेम मध्ये टाकलं. आता इकडे आपल्याला बटन तयार करायचं आहे आणि तो बटन पॅनल मध्ये ऍड करायचा आहे. तर बटन क्रिएट केला, सेट बाउंड मेथडने त्याचं लोकेशन आणि त्याची साईज सेट केली आणि पॅनल मध्ये तो बटन ऍड केला. इन्फो पॅनल डॉट ऍड आणि बीटीएन कलर आपण दिलं. ओके, एवढं आल्यानंतर इथं सेव्ह करून कंपाईल करणार आणि प्रोग्राम रन करून बघितला. ओके, बघा मित्रांनो, हा बटन ऍड झाला, पण त्या बटनला टायटल वगैरे आपण काहीच दिलेलं नाहीये. तर आपण त्याला टायटल पण देऊ आणि आपण दिलेल्या लोकेशन नुसार तो सेट झाला पाहिजे, म्हणून त्या पॅनलचा लेआउट पण आपण नल करणार. तर इथं आपण या ठिकाणी जो बटनचा ऑब्जेक्ट क्रिएट केला आहे इक्वल टू ब्रॅकेट मध्ये इथं आलो, याला नाव दिलं कलर. या लाईन वरती आपण पॅरामीटर पास केला त्या कन्स्ट्रक्टर फंक्शनला, जे बटन क्लासच्या कन्स्ट्रक्टरला कलर नावाचं टायटल आपण दिलं. आणि पॅनल जो आपण इन्फॉर्मेशनचा घेतला आहे, तर इन्फो पॅनल डॉट सेट लेआउट नल या प्रकारे आपण सेट करणार. ओके, बघा इथं वरती आपण जे दिलं तर ते फ्रेमला लेआउट नल केलं होतं आणि इथं या स्टेटमेंटद्वारे आपण त्या पॅनलला लेआउट नल केलं. पॅनलचं लेआउट नल झाल्यामुळे आपण दिलेल्या बाउंड नुसार आता तो बटन त्या फ्रेम मध्ये ऍड होऊ शकतो. ओके, सेव्ह करून कंपाईल केलं आणि रन केलं. राहिलं काहीतरी, सॉरी, एकदा परत आपण कंपाईल करू, सेव्ह कंपाईल आणि आता रन करू. तर बघा मित्रांनो, आपण कलर नावाचं बटन त्या पॅनल मध्ये ऍड करून घेतलं. ओके, आता आणखी एक बटन, समजा या फ्रेमला क्लोज करण्यासाठीच एक बटन या कलर बटनचा खालती आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, मग त्याच्यासाठी कोडिंग कसं येईल बरं? तर पुन्हा आपण डिक्लेरेशन सेक्शन मध्ये गेलो. इथं बीटीएन कलरचा बाजूलाच बीटीएन क्लोज असा एक बटन किंवा एक ऑब्जेक्ट आपण तयार केला जे बटन क्लास पासूनच. नंतर कलर बटनचा खाली आलो, कन्स्ट्रक्टर फंक्शन मध्ये हे कोडिंग आपण करत आहोत. बीटीएन क्लोज इक्वल टू न्यू जे बटन, त्याला टायटल दिलं क्लोज.
डबल कोट कम्प्लीट करून ब्रॅकेट कम्प्लीट आणि सेमिकोलॉन btn क्लोज डॉट सेट बाउंड्स then 200 x axis 75 y axis 100 width 20 height and info panel dot add in bracket btn close असं आपण देणार. ओके, सेव्ह करून कंपाईल आणि रन. तर बघा मित्रांनो, वरती आपण कलरचा बटन घेतला आहे आणि खाली क्लोजचा बटन घेतला आहे. ठीक आहे, तर यानुसार आपण तयार केलेल्या पॅनल मध्ये आपण बटन्स ऍड करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या बटनला क्लिक केल्यानंतर त्या पॅनलला बॅकग्राऊंड कलर सेट करता आला पाहिजे. क्लोज बटनला क्लिक केलं तर तो फ्रेम क्लोज झाला पाहिजे. याच्यासाठीचं कोडिंग आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, इथं मी थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण अजूनही या चॅनलला, आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचू शकतील. धन्यवाद.